आपण आता नेक्स्ट आर्टिकल बघूया, डेरिव्हेटिव्हज ऑफ इम्प्लिसिट फंक्शन्स. आता इम्प्लिसिट फंक्शन्स म्हणजे काय असतात बघा, फंक्शन्स इन विच y इज कम्प्लिटली एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ x. म्हणजे y इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 3 किंवा y इज इक्वल टू साइन x अपॉन एक्स क्यूब प्लस 7. हे असं फंक्शन्स जेव्हा y हा कम्प्लिटली x च्या भाषेत एक्सप्रेस केला जातो, like y is completely written in terms of x. Here also y is completely written in terms of x. Such kinds of functions are called explicit function. अशा functions ला काय म्हटलं जातं? Explicit functions. Okay. So explicit functions चे डेरिव्हेटिव्ह घेणं काय सोपंच आहे ना. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x म्हटलं की या LHS ला लेफ्ट हँड साइडला y च्या ठिकाणी काय येणार dy by dx, इकडे पण y च्या ठिकाणी काय येणार dy by dx. म्हणजे आपल्याला डायरेक्टली dy by dx चा आन्सर भेटणार आहे डिफरन्शिएट करून. बट इम्प्लिसिट फंक्शन म्हणजे बघा, मी क्वेश्चन 3 मधला फर्स्ट वन नोट डाऊन केला एक्सरसाइज 1.3 मधला. तर तो काय दिलाय, रूट एक्स प्लस रूट वाय इज इक्वल टू रूट ए. इथे वाय हा एक्सच्या टर्म्स मध्ये एक्सप्रेसच केलेला नाहीये. अशा प्रकारच्या फंक्शन्सला इम्प्लिसिट फंक्शन्स म्हणतात. सो बेसिक डिफरन्स तुम्हाला कळायला पाहिजे. एक्सप्लिसिट फंक्शन्स आर द फंक्शन्स वेअर y इज कम्प्लिटली एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ x, दॅट इज y इज इक्वल टू f ऑफ x या फॉर्मॅट मध्ये दिलंय. फॉर एक्झाम्पल मी इथं 2y इज इक्वल टू एक्झाम्पल्स घेतले. y इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 3, y इज इक्वल टू साइन x अपॉन एक्स क्यूब प्लस 7. सो इथं y हा कम्प्लिटली एक्सच्या भाषेत एक्सप्रेस केलाय. अशा फंक्शन्सला आपण एक्सप्लिसिट म्हणतो. इथं डेरिव्हेटिव्ह घेणं सोपं आहे. डायरेक्टली डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स म्हटलं की LHS चा जो y आहे तिथे dy by dx येणार आहे डिफरन्शिएट केल्यावर, आणि आपल्याला डायरेक्टली dy by dx चा आन्सर भेटणार आहे. बट इन केस ऑफ इम्प्लिसिट फंक्शन बघा, क्वेश्चन या फॉर्मॅट मध्ये दिलाय आणि dy by dx काढायला सांगितलेलं आहे. बट इथे y हा एक्सच्या भाषेमध्ये एक्सप्रेस केलेला नाही. इन्स्टेड इथे रूट y प्रेझेंट आहे. बघा, y इज इक्वल टू समथिंग प्रेझेंट आहे का, तर नाहीये. किंवा आपण y इज इक्वल टू घेऊ शकत नाही. टोटल इक्वेशनच आहे बघा इथे. इथे इक्वल टू साइन आहे. मग हे टोटल आपल्याला डिफरन्शिएट करायचं आहे. हे डिफरन्शिएट करून आपल्याला dy by dx ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. सो such kind of functions are called as implicit functions where y is not completely described in terms of x or not expressed completely in terms of x. If it is expressed, that is y is complete function of x, then we say that the functions are explicit functions. त्याला काय म्हणायचं, explicit functions. So implicit function चे डेरिव्हेटिव्ह कसे घ्यायचे बघा, इझियर आहे. लक्ष द्या, मी इथे घेतोय फर्स्ट प्रॉब्लेमचं डेरिव्हेटिव्ह. काय म्हणूया डिरेक्टली, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स. बघा, रूट एक्स चं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स प्लस रूट वाय चं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स आहे, राईट. सो या y ला मी x लेट केलं होतं. सो रूट एक्स चं 1/2 रूट एक्स. आता y ला x लेट केलं, सो त्याचं परत डेरिव्हेटिव्ह dy by dx इज इक्वल टू रूट ए. रूट ए म्हणजे कॉन्स्टंट आहे, इज कॉन्स्टंट, सो त्याचं डेरिव्हेटिव्ह किती आलं, 0. आता मला dy by dx चा आन्सर काढायचा आहे. हे LHS ला ठेवूया आणि हे 1/2 रूट एक्स पलीकडे पाठवूया. सो 1/2 रूट वाय dy by dx इज इक्वल टू हे 1/2 रूट एक्स तिकडे गेल्यानंतर काय होणार, मायनस 1/2 रूट एक्स. हे 2 काय होणार बघा, मला सांगा, कॅन्सल होईल. हा रूट वाय तिकडे वरती जाईल. देअरफॉर dy by dx इज इक्वल टू हा रूट वाय तिकडे वर गेल्यानंतर काय होईल, मायनस रूट वाय अपॉन रूट एक्स, दॅट इज इक्वल टू मायनस ऑफ एका स्क्वेअर रूटच्या अंडर लिहू शकतो y by x. सो दिस इज आवर dy by dx. सो एकदम सिंपल टाइप आहे, असं काही डिफिकल्ट नाहीये. y इन टर्म्स ऑफ x कम्प्लिटली एक्सप्रेस जरी केला नसेल तरी डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आणि dy by dx एका साईडला ठेवायचं LHS ला आणि बाकी सगळं RHS ला न्यायचं आणि फायनली dy by dx चा आन्सर लिहायचं. म्हणजे dy by dx ची जी टर्म आहे ती मी इथे LHS ला ठेवली आणि हा जो 1/2 रूट एक्स आहे RHS ला पाठवला. सो डिरेक्ट डेरिव्हेटिव्ह घ्यायचे, काही इश्यूज नाही त्याच्यामध्ये. फक्त लक्षात ठेवा, इम्प्लिसिट फंक्शन म्हणजे असे फंक्शन ज्याच्यामध्ये y इन टर्म्स ऑफ x डिरेक्टली एक्सप्रेस केला जात नाही आणि y इन टर्म्स ऑफ x डिरेक्टली एक्सप्रेस केला असेल तर त्याला आपण एक्सप्लिसिट फंक्शन्स असं म्हणतो. सो नेक्स्ट क्वेश्चन मी आता इथे नोट डाऊन करतोय, क्वेश्चन नंबर 2. काय दिलं बघा, क्वेश्चन नंबर 2, x रूट x प्लस y रूट y, x रूट x प्लस y रूट y इज इक्वल टू a रूट a. या प्रकारे क्वेश्चन दिला आहे, x रूट x प्लस y रूट y इज इक्वल टू a रूट a आणि आपल्याला dy by dx फाइंड करायला सांगितलेलं आहे. सो बघा, इथे आपण पहिल्यांदा थोडंसं त्याला सिम्प्लिफाय करूया आणि मग डेरिव्हेटिव्ह घेऊया. कसं सिम्प्लिफाय करतोय नीट लक्ष द्या. मला सांगा, x रेस टू 1 आहे
आणि रूट एक्स म्हणजे एक्स रेस टू हाफ आहे. मग एक्स इंटू एक्स रेस टू हाफ या इंडायसेसची ऍडिशन होणार ना. इथे इंडायस 1 आहे बघा, एक्स रेस टू 1 आणि रूट एक्स म्हणजेच एक्स रेस टू हाफ. 1 प्लस हाफ किती होणार 3/2 म्हणजे एक्स रूट एक्स कॅन बी रिटन ॲज एक्स रेस टू 3/2. सो हे लिहितो मी एक्स रेस टू 3/2 प्लस हे वाय रूट वाय काय येणार वाय रेस टू 3/2 इज इक्वल टू इकडे तुम्हाला ए रेस टू 3/2 लिहायचं असेल तरी लिहू शकता. ए रूट ए काय येणार ए रेस टू 3/2. सो मी जे सर्ड फॉर्मॅटमध्ये होतं ते कन्वर्ट केलंय इंडायसेस फॉर्मॅटमध्ये. लक्षात आलं. एक्स रूट एक्स म्हणजे एक्स रेस टू 3/2, वाय रूट वाय म्हणजे वाय रेस टू 3/2, ए रूट ए म्हणजे ए रेस टू 3/2. आता डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू एक्स. इट इज अ काइंड ऑफ इम्प्लिसिट फंक्शन ॲज वाय इज नॉट एक्सप्रेस इन टर्म्स ऑफ एक्स. सो एक्स रेस टू 3/2 चा डेरिव्हेटिव्ह एक्स रेस टू एन चा डेरिव्हेटिव्ह एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1. मग एक्स रेस टू 3/2 चं 3/2 इंटू एक्स रेस टू 3/2 मायनस 1. 3/2 मायनस 1 म्हणजेच किती असणार आहे हाफ. सो आपण इथं लिहिणार आहे हाफ प्लस वाय रेस टू 3/2 चं पण तेच 3/2 इंटू वाय रेस टू 3/2 मायनस 1 म्हणजे हाफ एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1. बट वायला माइंडमध्ये एक्स लेट केलंय सो त्याचा पण डेरिव्हेटिव्ह dy/dx. आणि ए रेस टू 3/2 चं डेरिव्हेटिव्ह कॉन्स्टंट आहे. हा कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह किती 0. आता dy/dx ची टर्म इथेच ठेवा आणि हे दोघं तिकडे घेऊन जा. म्हणजे काय होणार इथं बघा 3/2 इंटू वाय रेस टू हाफ इंटू dy/dx इज इक्वल टू हे जे प्लस आहे तिकडे गेल्यावर काय होणार मायनस 3/2 एक्स रेस टू हाफ. बोथ साइडचं 3/2 काय होईल बघा कॅन्सल. सो दिस 3/2 and this 3/2 गेट्स कॅन्सल. हे y रेस टू हाफ तिकडे डिवाइड करा. देअरफॉर dy/dx इज इक्वल टू एक्स रेस टू हाफ. इथं बाहेर निगेटिव्ह साइन आहे आणि खाली काय येईल y रेस टू हाफ. आता मला सांगा ही निगेटिव्ह साइन ॲज इट इज राहिली y रेस टू हाफ ने इकडे डिवाइड झालं. एक्स रेस टू हाफ आणि y रेस टू हाफ म्हणजेच रूट एक्स आणि खाली आला रूट वाय. एक्स रेस टू हाफ म्हणजे रूट एक्स, वाय रेस टू हाफ म्हणजे रूट वाय. सो एका रूट अंडर लिहूया एक्स अपॉन वाय. हे आन्सर आहे dy/dx. ओके. सिमिलरली क्वेश्चन नंबर 3 पण आपण आता सॉल्व्ह करूया. क्वेश्चन नंबर 3 काय दिलेलं आहे बघा. एक्स प्लस रूट एक्स वाय प्लस वाय इज इक्वल टू 1. नोट डाऊन करून घेतोय बघा मी इथे. एक्स प्लस रूट एक्स वाय प्लस वाय इज इक्वल टू 1 असं दिलेलं आहे आपला. एक्स प्लस रूट एक्स वाय प्लस वाय इज इक्वल टू 1 आणि dy/dx फाइंड करायचं. सो लेट अस फाइंड dy/dx. कसं फाइंड करतोय नीट लक्ष द्या. डायरेक्टली म्हणायचं डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स. सो एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 प्लस रूट एक्स वायचं या एक्स वायला माइंडमध्ये यू लेट करायचं. मग रूट यूचं काय असणार 1/2 रूट यू म्हणजे रूट एक्स वायचं काय असणार 1/2 रूट एक्स वाय इंटू या एक्स वायला आपण काय लेट केलं होतं यू लेट केलं होतं ना. सो त्याचं डेरिव्हेटिव्ह इथं आत लिहिणार आहे एक्स वायचं. बट एक्स वायचं डेरिव्हेटिव्ह लिहिताना इथं आपल्याला प्रोडक्ट लॉ यूज करायला लागेल बघा. एक्स इंटू वाय म्हणजे एक्स कॉन्स्टंट वायचं डेरिव्हेटिव्ह dy/dx प्लस वाय कॉन्स्टंट एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1. समजलं. आणि पुढे प्लस या वायचं डेरिव्हेटिव्ह किती लिहायचं dy/dx इज इक्वल टू या 1चं डेरिव्हेटिव्ह किती आहे 0. सो बघा डेरिव्हेटिव्ह कसं घेतलंय डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 प्लस या रूट एक्स वायचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स वाय एक्स वायला यू लेट केलं. सो त्या एक्स वायचं परत डेरिव्हेटिव्ह काय येणार एक्स वायचं डेरिव्हेटिव्ह हे आलं dy/dx ऑफ एक्स वाय कसं लिहायचं एक्स कॉन्स्टंट वायचं डेरिव्हेटिव्ह प्लस वाय कॉन्स्टंट एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 प्लस या वायचं डेरिव्हेटिव्ह dy/dx इज इक्वल टू 1चं डेरिव्हेटिव्ह 0. आता सगळे dy/dx एका ठिकाणी कलेक्ट करून लेफ्ट हँड साईडला ठेवायचे आणि बाकी सगळं राईट हँड साईडला न्यायचं. त्यासाठी पहिल्यांदा मी या 1/2 रूट एक्स वायने आत मल्टिप्लाय करतो. हे 1 ॲज इट इज प्लस या 1/2 रूट एक्स वायने इथे मल्टिप्लाय केल्यानंतर काय येणार x/2 रूट एक्स वाय आणि हे dy/dx प्लस इथे मल्टिप्लाय केल्यानंतर y इंटू 1 y आहे. सो 1 इंटू y/2 रूट एक्स वाय प्लस dy/dx इज इक्वल टू इकडे 0च राहणार आहे. इकडे काय राहणार आहे 0च. सो आता हे पुढे सॉल्व्ह करूया. कसं सॉल्व्ह होणार आहे बघा. काय करणार आहे dy/dx च्या टर्म्स आहेत त्या एकत्र ठेवणार आहे. त्यातून dy/dx कॉमन काढतो आणि ज्याच्यात dy/dx नाही ते पलीकडे पाडतो. सो
काय होईल बघा, लक्ष द्यायचं आहे. 1 प्लस dy बाय dx 1 प्लस y अपॉन 2 रूट xy हे आपण पलीकडे लिहूया आणि x अपॉन 2 रूट xy dy बाय dx प्लस dy बाय dx इकडेच ठेवूया. सो x अपॉन 2 रूट xy dy बाय dx प्लस dy बाय dx हे dy बाय dx च्या दोन टर्म्स LHS ला ठेवल्या आणि RHS ला काय पाठवतो बघा 1 आणि y अपॉन 2 रूट xy दोघांना प्लस साइन आहे म्हणजे तिकडे गेल्यानंतर दोघं निगेटिव्ह होणार आहेत म्हणजे इक्वल्स टू काय येणार -1 +1 तिकडे गेल्यावर -1 आणि हा प्लस तिकडे गेल्यानंतर -y अपॉन 2 रूट xy. समजलं? आता बघा हा जो x आहे तो आपण कसा लिहू शकतो रूट x इंटू रूट x. हा जो x आहे तो आपण लिहू शकतो रूट x इंटू रूट x आणि खाली काय आहे बघा इथे रूट ऑफ x इंटू y. आता हा एक रूट x आणि हा एक रूट x काय होणार कॅन्सल म्हणजे खाली फक्त रूट y राहणार आणि वर एक रूट x राहणार म्हणजे वरती रूट x राहणार आणि खाली काय राहणार रूट y कारण की याच्यात एक रूट x आहे आणि इकडे हे x कसं लिहिलं मी रूट x इंटू रूट x एक रूट x काय झाला कॅन्सल मग वरती राहिला रूट x आणि खाली राहिला रूट y. रूट x अपॉन रूट y म्हणजेच काय रूट ऑफ x अपॉन y रूट ऑफ काय आला x अपॉन y. सो हे हाफ ॲज इट इज आणि हे रूट x अपॉन y आपण लिहिणार आहे. सो यांचं सिम्प्लिफिकेशन केल्यानंतर हे हाफ रूट ऑफ x अपॉन y dy बाय dx प्लस dy बाय dx इज इक्वल टू -1 मायनस इथे पण तसंच करू शकतो आपण बघा हे y जे y ते आपण रूट y इंटू रूट y लिहू शकतो. हे जे वरचं y आहे ते रूट y इंटू रूट y लिहिता येईल आणि खाली काय प्रेझेंट आहे हे 2 आणि रूट ऑफ x इंटू y. आता हे एक रूट y आणि हे एक रूट y काय होणार कॅन्सल होणार मग वरती रूट y एक राहिला आणि खाली रूट x राहिला. सो रूट y अपॉन रूट x म्हणजेच काय रूट ऑफ y अपॉन x आणि हा जो हाफ आहे तो ॲज इट इज राहणार आहे. हा हाफ ॲज इट इज राहणार म्हणजे ह्याच्या बदल्यावर आपण काय लिहू शकतो हाफ रूट y अपॉन x हाफ रूट y अपॉन x. समजलं? सो बघा मी कन्वर्ट केलंय वेगळ्या फॉर्म मध्ये. आता dy बाय dx कॉमन काढूया. सो dy बाय dx इथे LHS मध्ये कॉमन काढलं तर dy बाय dx इनटू ब्रॅकेट हाफ रूट x अपॉन y प्लस 1 हाफ रूट x अपॉन y प्लस इथं 1 राहणार इज इक्वल टू इथे काय राहणार -1 मायनस हाफ रूट y अपॉन x. आता या टर्मने इकडे डिवाइड करूया आपण या टर्मने इकडे डिवाइड करूया म्हणजे आपल्याला कशाचा आन्सर भेटेल dy बाय dx चा आन्सर भेटेल. बघा इकडे डिवाइड करणार आहे मी डिवाइड केल्यानंतर काय होणार आहे देअरफॉर dy बाय dx इज इक्वल टू त्याच्यातून निगेटिव्ह साइन कॉमन काढली तरी चालेल. निगेटिव्ह साइन कॉमन काढली तर ब्रॅकेट मध्ये राहणार आहे हाफ रूट y अपॉन x प्लस 1 हे पहिल्यांदा लिहिलंय आणि हे 1 नंतर लिहिलंय. निगेटिव्ह साइन कॉमन काढली होल डिवाइडेड बाय इकडे काय आहे सांगा हाफ इंटू रूट x अपॉन y प्लस 1. तुम्हाला वाटलंच तर हे काय करायचं असेल क्रॉस मल्टिप्लाय करायचं असेल तर करू शकता आणि dy बाय dx अजून सिम्पलर फॉर्म मध्ये लिहू शकता. कसं लिहिणार आहे बघा लक्ष द्या. dy बाय dx इज इक्वल टू सपोज हे बघा सपोज आपण काय केलं तर हे 2 रूट x आहे खाली तर वरती रूट y आहे आणि खाली 2 रूट x आहे म्हणजे हे मायनस रूट y आणि खाली 2 रूट x आहे प्लस 1 आहे. हे रूट y आणि हे 2 रूट x सेपरेट केलं बघा रूट दोघांना पण या y ला सेपरेट आणि या x ला सेपरेट केलेलं आहे. ओके आणि होल डिवाइडेड बाय खाली पण तसंच करतो. हे जे हाफ आहे ते 1 इंटू रूट x किती आहे रूट x आहे आणि 2 इंटू रूट y लिहितो प्लस 1. समजलं? सो हे रूट x आणि रूट y सेपरेट केलंय हे 2 इंटू रूट x लिहिलंय इथं पण 2 इंटू रूट y दिलंय. आता हे काय करूया आपण क्रॉस मल्टिप्लाय करूया. सो क्रॉस मल्टिप्लाय केल्यानंतर काय होणार बघा दॅट इज इक्वल टू हे निगेटिव्ह साइन ॲज इट इज 2 रूट x इंटू 1 2 रूट x सो रूट y प्लस 2 रूट x होल डिवाइड बाय 2 रूट x. हे झाला वरचा ब्रॅकेट आणि खाली ब्रॅकेट मध्ये काय येणार हे 2 रूट y ने इकडे मल्टिप्लाय करा म्हणजे रूट x प्लस 2 रूट y होल डिवाइड बाय 2 रूट y.
समजलेलं आहे. आता फक्त कॅन्सल काय होतं बघा, हे 2 बेसचे कॅन्सल होतील दोन्ही साईडचे. सो इथं पण 2 कॅन्सल, इथे पण 2 कॅन्सल. डिव्हिजन बाय अ फ्रॅक्शन इज मल्टिप्लिकेशन बाय इट्स रेसिप्रोकल. म्हणजे हा जो फ्रॅक्शन आहे खालचा तो वर गेल्यावर उलटा होणार आहे. म्हणजे मायनस हे ॲज इट इज, हे काय बघा, √y प्लस 2√x अपॉन √x इंटू हे उलट होणार वर गेल्यावर, म्हणजे काय होणार, √y वरती जाईल होल डिवाइड बाय खाली काय येणार बघा, √x प्लस 2√y, √x प्लस 2√y. आता हा √y आणि √x एकत्र लिहितो आणि हे जे आहे हे डिवाइड बाय हे एकत्र लिहितो. म्हणजे मायनस साइन ॲज इट इज, √y अपॉन √x कॅन रिटन ॲज √y अपॉन x इंटू ब्रॅकेट. इंटू ब्रॅकेट इथे वरती काय बघा, √y प्लस 2√x आणि खाली काय आहे बघा, √x प्लस 2√y. समजलंय. वाटलंच तर तुम्हाला हे √y ने आत मल्टिप्लाय करायचं असेल तर बघा, हा √y ने इथं मल्टिप्लाय होणार, √y इंटू √y इथे काय होईल, y प्लस या √y ने इथं मल्टिप्लाय केलं तर 2√xy होल डिवाइड बाय या √x ने इथं मल्टिप्लाय केलं, √x x प्लस √x इंटू 2√y 2√xy आणि बाहेर मायनस आहे. सो एवढं सिम्प्लिफिकेशन होईल. याच्या पुढे काय आपण सॉल्व्ह करू शकणार नाही. हे आन्सर आहे आपलं dy/dx. त्याचं आन्सर आहे dy/dx. समजलं. सो या प्रकारे हे सॉल्व्ह करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन मी आता इथे नोट डाऊन करतोय. क्वेश्चन नंबर 4 मी सॉल्व्ह करणार आहे. सो क्वेश्चन नंबर 4 आपण नोट डाऊन करूया आणि सॉल्व्ह करायला घेऊया. क्वेश्चन नंबर 4 काय दिलेलं आहे बघा, x³ प्लस x² प्लस xy² प्लस y³ इज इक्वल टू 81 या फॉर्मॅट मध्ये दिलेलं आहे. आणि आपण याचं डेरिव्हेटिव्ह घेणार आहे. इम्प्लिसिट फंक्शन आहे, याचं डेरिव्हेटिव्ह घेऊन आपण हे सॉल्व्ह करणार आहोत. So let us solve this. Differentiate करतो directly. Differentiating with respect to x. x³ चा डेरिव्हेटिव्ह 3x² प्लस इथं u रूल वापरायचा, x² into y. x² कॉन्स्टंट, y चा डेरिव्हेटिव्ह dy/dx प्लस y कॉन्स्टंट, x² चा डेरिव्हेटिव्ह 2x. हे झालं याचं झालं बघा हे टोटल. प्लस x कॉन्स्टंट, y² चा डेरिव्हेटिव्ह, x कॉन्स्टंट, y² चा काय 2y आणि परत y चा dy/dx प्लस y² कॉन्स्टंट, x चं 1, y² कॉन्स्टंट, x चं किती 1 प्लस y³ चा 3y² आणि y चं परत dy/dx इज इक्वल टू 81 कॉन्स्टंट आहे, त्याचं किती आलं 0. समजलं बघा, x³ चं 3x² प्लस x² y चं हे टोटल एक्सप्रेशन आलंय बघा एवढं. हे x² y चं आहे, x² कॉन्स्टंट, y चा dy/dx प्लस y कॉन्स्टंट, x² चा 2x. हे प्लस म्हणजे हे प्लस आहे. xy² चा x कॉन्स्टंट, y² चा 2y, y² चा काय 2y आणि त्या y चा परत dy/dx प्लस y² कॉन्स्टंट, x चा किती 1, y² कॉन्स्टंट, x चा 1 आणि या y³ चं शेवटी इथे लिहिले बघा प्लस हे प्लस y³ चं किती 3y² आणि y चा dy/dx इज इक्वल टू 81 चं किती 0. कशाला. सो हे जे मी झिगझॅग लाईन इथं मार्क केलं हे u रूल वापरलाय, x² y मधला u रूल आणि इथं xy² मधला u रूल वापरलाय. समजलं. आता काय करायचं तुम्हाला माहिती आहे, सगळं dy/dx लेफ्ट हँड साइडला ठेवायची, कलेक्ट करायची dy/dx ची टर्म्स, कॉमन काढायचं dy/dx आणि बाकी सगळं RHS ला घ्यायचं. मग ज्याच्यात dy/dx नाही ते कोण कोण आहेत बघा, ते आपण एकत्र लिहूया. हा 3x² प्लस हा 2xy बघा, त्याच्यात पण dy/dx नाही, तसंच या y² मध्ये पण नाही. सो 3x² प्लस 2xy प्लस y² इंटू 1 y². या तिन्ही टर्म्स मध्ये dy/dx नाही एकत्र लिहिले. प्लस आता dy/dx च्या टर्म्स मधून एकत्र लिहूया आणि dy/dx कॉमन काढूया. सो बघा इथे x² समजतंय, इथे काय प्लस 2xy
x2y म्हणजे 2xy प्लस इथं 3y² आहे. इथे काय आहे 3y². आणि हे तिन्ही पण टर्म्स कोणाचे आहेत dy/dx चे. बघा हा टर्म dy/dx आहे, हा टर्म dy/dx आहे, हा टर्म dy/dx आहे. पण dy/dx चा कोएफिशियंट इथे x² आहे, इथं 2xy आहे आणि इथं 3y² आहे. तेवढंच लिहिलंय कारण मी dy/dx काय काढणार आहे कॉमन काढणार आहे. इज इक्वल टू RHS ला कोण आहे सांगा 0. आता ही जी dy/dx ची एक्सप्रेशन आहे ती इथंच ठेवा आणि हे तिकडे पलीकडे पाठवा. पलीकडे पाठवल्यानंतर हे ब्रॅकेट आहे तसं ठेवतो, फक्त इथे बाहेर प्लसचं काय करतो मायनस करणार. सो RHS ला काय होणार आहे बघा देअरफॉर हे इथंच राहणार आहे x² प्लस 2xy प्लस 3y² dy/dx इज इक्वल टू हे प्लस तिकडे गेल्यानंतर काय होणार मायनस 3x² प्लस 2xy प्लस y². ओके आता याने इकडे डिवाइड करायचं. देअरफॉर dy/dx इज इक्वल टू मायनस इंटू ब्रॅकेट 3x² प्लस 2xy प्लस y² होल डिवाइड बाय x² प्लस 2xy प्लस 3y². ओके सो याने तिकडे डिवाइड केले. सो हे आन्सर कोणाचं आलंय dy/dx. याच्या पुढे काही सिम्प्लिफिकेशन होणार नाही. सो हेच आपलं फायनल आन्सर आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया आपण. नेक्स्ट 5th क्वेश्चन मी इथे नोट डाऊन करतोय. काय दिलं बघा x² y² मायनस tan इनवर्स ऑफ स्क्वेअर रूट ऑफ x² प्लस y² इज इक्वल टू cot इनवर्स ऑफ स्क्वेअर रूट ऑफ x² प्लस y². सो इथे y इन टर्म्स ऑफ x एक्सप्रेस केलेलं नाही म्हणजे हा इम्प्लिसिट फंक्शन आहे. सो याचं डिरेक्ट डेरिव्हेटिव्ह घेणार आहे मी dy/dx LHS ला होणार आणि बाकी सगळे टर्म्स RHS ला येणार आहे. बट डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घेण्यापूर्वी आपण हे जे दिलेलं इक्वेशन आहे याला सिम्प्लिफाय करू शकतो. कसं बघा लक्ष द्या. हे x² y² इथेच ठेवलं आणि हे मायनस tan इनवर्स तिकडे पाडलं प्लस होणार. सो प्लस tan इनवर्स ही प्लस साईन द्यायची काही गरज नाहीये. सो हे मायनस तिकडे गेलं प्लस झालं tan इनवर्स ऑफ स्क्वेअर रूट ऑफ x² प्लस y². या पूर्ण एक्सप्रेशनचा tan इनवर्स आहे आणि हे इथंच राहिलं. हे ऑलरेडी इथं आहे आणि त्याची साईन प्लसच आहे. सो cot इनवर्स ऑफ स्क्वेअर रूट ऑफ x² प्लस y². मी काय केलेलं आहे हे cot इनवर्स स्क्वेअर रूट ऑफ x² प्लस y² पहिलं लिहिलं आणि हे मायनस tan इनवर्स नंतर इकडे गेलं प्लस tan इनवर्स लिहिलं तरी चालेल. त्याच्याऐवजी मी हे इथं असंच ठेवलेलं आहे आणि याची साईन प्लस आहे आणि हे मायनस तिकडे गेल्यानंतर तिकडे पहिल्यांदा लिहिलंय बघा. सो त्याची साईन काय प्लस आहे बघा. सो अरेंजमेंट फक्त वेगळी लिहिली आहे. cot इनवर्स ऑफ स्क्वेअर रूट ऑफ x² प्लस y² आणि हे तिकडे गेल्यावर प्लस tan इनवर्स ऑफ स्क्वेअर रूट ऑफ x² प्लस y² म्हणजेच tan इनवर्स ऑफ स्क्वेअर रूट ऑफ x² प्लस y² प्लस cot इनवर्स ऑफ स्क्वेअर रूट ऑफ x² प्लस y². ओके सो पहिल्यांदा हा लिहिलेला एक्सप्रेशन आणि इकडे फक्त हा x² y² आहे. आता तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे आपण हे प्रूव्ह पण केलं होतं. tan इनवर्स ऑफ थीटा प्लस cot इनवर्स ऑफ थीटा किंवा tan इनवर्स ऑफ x प्लस cot इनवर्स ऑफ x म्हणजे काय हा अँगल आणि हा अँगल सेम असतो. हा अँगल आणि हा अँगल सेम असेल म्हणजे इथं पण तेच असणार आणि इथं पण तेच असणार आहे. ओके म्हणजे सेम व्हॅल्यू असेल. अँगल म्हणता येणार नाही व्हॅल्यू सेम असेल. इथली √x² प्लस y² आणि इथं पण √x² प्लस y². दॅन tan इनवर्स x प्लस cot इनवर्स x π/2 असतो. सो इथं हे दोघं सेम असल्यामुळे ही जी ऍडिशन आहे याच्याबद्दल आपण काय लिहिणार π/2 आणि हा आपला फॉर्म्युला आहे. रिझन म्हणून आपण काय देऊ शकतो tan इनवर्स x प्लस cot इनवर्स x इज इक्वल टू किती असतो π/2. हे रिझन म्हणून देऊ शकतो. हे दोन्ही सेम असतील व्हॅल्यूज x तर या tan इनवर्स आणि cot इनवर्सची ऍडिशन किती असते π/2 असते जे आपण प्रूव्ह पण केलं होतं. एक्सरसाइज 1.2 मध्ये इनवर्स फंक्शनच्या डेरिव्हेटिव्ह आपण बघत होतो त्यावेळेस आपण ते प्रूव्ह केलं होतं. सो किती इझी एक्सप्रेशन झालं बघा x² y² इज इक्वल टू π/2. आता डेरिव्हेटिव्ह घेऊया आपण. सो एक्सप्रेशन एकदम इझी झालेलं आहे. x² y² इज इक्वल टू π/2. आता काय करूया डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x. x² कॉन्स्टंट y² चं डेरिव्हेटिव्ह 2y आणि y चं dy/dx प्लस y² कॉन्स्टंट x² चं डेरिव्हेटिव्ह 2x इज इक्वल टू π/2 चं किती 0.
सो एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर मध्ये युव्ही रूल वापरला आपण. कसा वापरला युव्ही रूल? एक्स स्क्वेअर कॉन्स्टंट वाय स्क्वेअरचं 2y आणि वायचं dy/dx प्लस वाय स्क्वेअर कॉन्स्टंट एक्स स्क्वेअरचं 2x इज इक्वल टू π/2 चं किती 0 π/2 चं किती 0. आता हे काय झालं 2xy dy/dx 2x2y dy/dx आणि हे जे आहे ते पलीकडे पाठवूया आपण. पलीकडे गेल्यावर प्लस काय होणार मायनस काय होणार 2xy² 2x आणि हा y². सो हे टोटल आहे समजलं आणि हे प्लस काय झालं मायनस झालं. आता याने तिकडे डिवाइड करूया म्हणजे dy/dx चा आन्सर भेटेल. सो dy/dx इज इक्वल टू -2xy² अपॉन 2x²y. हे 2 काय झालं कॅन्सल झालं. एक x काय होईल कॅन्सल होईल आणि y² मधला एक y इथं कॅन्सल होईल. सो वरती एकच y राहणार आणि खाली एकच x राहणार आणि इथं मायनस आहे. सो -y अपॉन x is our answer of dy/dx. सो हे आपलं dy/dx काय फायनल आन्सर आहे -y/x कारण बाकीच्या गोष्टी सगळ्या कॅन्सल झालेल्या आहेत. समजलं? नेक्स्ट क्वेश्चन मी नोट डाऊन करतो इथे. क्वेश्चन नंबर 6 काय दिलं बघा x into e raised to y plus y into e raised to x is equal to 1. सो डिफरन्शिएट करूया बोथ साइडला. सो डिफरन्शिएट करूया बोथ साइडला आपण. हे काय होणार आहे डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स. इथे काय होणार बघा x कॉन्स्टंट e raised to y चं e raised to y into y चं परत dy/dx प्लस e raised to y कॉन्स्टंट x चं किती 1 प्लस बघा या प्रोडक्ट लॉ यूज केलाय x into e raised to y चं एवढं टोटल एक्सप्रेशन आहे. x कॉन्स्टंट e raised to y चं e raised to y y ला x लेट केला असतो त्याचा परत डेरिव्हेटिव्ह dy/dx प्लस e raised to y कॉन्स्टंट x चं 1. आता हे प्लस साइन इथं आली y कॉन्स्टंट e raised to x चं e raised to x प्लस e raised to x कॉन्स्टंट y चं किती आलं dy/dx इज इक्वल टू या 1 चं किती असणार आहे 0. 1 चं किती असणार आहे 0. आता dy/dx चे टर्म्स एकत्र लिहूया कोण कोण आहेत बघा x e raised to y dy/dx आणि e raised to x dy/dx. सो x e raised to y dy/dx प्लस e raised to x dy/dx ओके इज इक्वल टू किंवा इथेच पहिल्यांदा लिहितो प्लस हे जे टर्म्स आहेत ज्याच्या dy/dx नाही ते एकत्र लिहितो e raised to y into 1 e raised to y प्लस हे y e raised to x किंवा e raised to x into y एकच मिनिंग आहे. तसं लिहिलं चालेल. इज इक्वल टू पलीकडे काय सांगा 0 आहे. आता याच्यातून dy/dx कॉमन काढतो आणि हे दोघं तिकडे घेऊन जातो. सो काय होणार बघा dy/dx याच्यातून कॉमन काढल्यावर e raised to x प्लस हे नंतर लिहितो x e raised to y ब्रॅकेट मध्ये आणि बाहेर dy/dx. सो या दोघातून dy/dx कॉमन काढला हा पहिला लिहिला हा नंतर लिहिला इज इक्वल टू हे दोघं तिकडे गेल्यानंतर काय होणार मायनस ऑफ ब्रॅकेट e raised to y प्लस y e raised to x. मायनस साइन कॉमन दिली दोघांना. सो हे प्लस आहे तसं ठेवलं का करायला ब्रॅकेट दिलेलं आहे बघा. आता याने इकडे डिवाइड करूया आपण dy/dx इज इक्वल टू काय होणार therefore dy/dx is equal to minus e raised to y plus y e raised to x whole divided by हे इकडे गेल्यावर काय होणार e raised to x plus x e raised to y. समजलं? तो सोपा टाइप आहे बघा. हे टाइप जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. एंट्रन्स एक्झाम मध्ये फायदा होईल जेवढे प्रॅक्टिस कराल कारण हे एवढे टाइप्स घेतल्यानंतर एक्स्ट्रा एमसीक्यूज मध्ये हे सगळं असणार आहे. वेगळं काय घ्यायची गरज नाहीये. सो हे तुम्ही मॅक्सिमम प्रॅक्टिस करा. एक्झाम मध्ये हेच पडणार आहे. सो हे dy/dx आलेलं आहे आपलं. आता नेक्स्ट क्वेश्चन मी नोट डाऊन करतोय 7th one e raised to x plus y is equal to cos of x minus y आणि याचं डेरिव्हेटिव्ह dy/dx आपल्याला फाइंड करायचं. सो बघा इथे काय करूया आपण आता
e रेस टू एक्स प्लस वाय इज इक्वल टू कॉस ऑफ एक्स मायनस वाय दिलेलं आहे. सो डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घेऊया आपण. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू काय म्हणूया एक्स. सो ई रेस टू एक्स प्लस वाय, या एक्स प्लस वाय ला माइंड मध्ये यू लेट केलं तर ई रेस टू यू चं ई रेस टू यूच असणार ना. सो ई रेस टू एक्स प्लस वाय चं ई रेस टू एक्स प्लस वाय इनटू ब्रॅकेट या एक्स प्लस वाय ला मी काय लेट केलंय माइंड मध्ये यू. सो त्याचा डेरिव्हेटिव्ह. सो एक्स प्लस वाय चं डेरिव्हेटिव्ह एक्स चं 1 प्लस या वाय चं किती dy बाय dx इज इक्वल टू कॉस ऑफ एक्स मायनस वाय चं. या एक्स मायनस वाय ला माइंड मध्ये यू लेट केलं तर कॉस यू चं काय आलं सांगा मायनस साइन यू, म्हणजे मायनस साइन एक्स मायनस 1, कारण एक्स मायनस वाय ला माइंड मध्ये यू लेट केलंय इनटू या एक्स मायनस वाय ला यू लेट केलं ना. सो त्याचं परत डेरिव्हेटिव्ह एक्स चं 1 मायनस या वाय चं किती dy बाय dx. समजलं. सो बघा ई रेस टू एक्स प्लस वाय चं ई रेस टू एक्स प्लस वाय, एक्स प्लस वाय ला यू लेट केलं सो इनटू एक्स 1 प्लस dy बाय dx ह्या टोटलचं डेरिव्हेटिव्ह हे आहे इज इक्वल टू कॉस ऑफ एक्स मायनस वाय ला यू लेट केलं कॉस यू चं मायनस साइन यू आणि या एक्स मायनस वाय चं परत डेरिव्हेटिव्ह एक्स 1 आणि मायनस dy बाय dx. आता dy बाय dx चे टर्म्स एकत्र घ्यायचे, त्यासाठी या ई रेस टू एक्स प्लस वाय ने आत मल्टिप्लाय करतो. सो ई रेस टू एक्स प्लस वाय इनटू 1 ई रेस टू एक्स प्लस वाय प्लस ई रेस टू एक्स प्लस वाय इनटू dy बाय dx. That is equal to minus sin of x minus 1 y into 1. So minus sin of x minus y. याने इथं मल्टिप्लाय केलं तर मायनस साइन ऑफ काय आला x मायनस वाय. मायनस मायनस काय होणार सांगा प्लस, मायनस मायनस प्लस साइन ऑफ x मायनस वाय इनटू हे dy बाय dx ॲज इट इज. हे dy बाय dx ॲज इट इज. समजलं. आता हे dy बाय dx चे टर्म्स कोणते आहे बघा, हा एक आणि हा एक आहे. सो हे एकत्र घेऊया इकडे किंवा तिकडे पाठवतो हे, आणि हे मायनस साइन ऑफ एक्स मायनस वाय इकडे आणतो ज्याच्यात dy बाय dx नाही. सो काय होणार आहे बघा, लक्ष द्या. हे ई रेस टू एक्स प्लस वाय, हे मायनस साइन ऑफ एक्स मायनस वाय इकडे आल्यानंतर काय होणार प्लस साइन ऑफ एक्स मायनस वाय इज इक्वल टू इकडे कोण आहे बघा साइन ऑफ एक्स मायनस वाय dy बाय dx आहे, आणि हा प्लस ई रेस टू एक्स प्लस वाय dy बाय dx तिकडे गेल्यावर काय होणार मायनस ई रेस टू एक्स प्लस वाय dy बाय dx. ओके. आता याच्यातून dy बाय dx कॉमन काढलं तर dy बाय dx इनटू ब्रॅकेट काय राहणार साइन ऑफ x मायनस वाय मायनस ई रेस टू एक्स प्लस वाय. सो dy बाय dx कॉमन काढलं. ओके. आता याने डिवाइड करूया कारण मला dy बाय dx चं व्हॅल्यू काढायची. सो dy बाय dx इज इक्वल टू काय होणार, देयरफॉर dy बाय dx इज इक्वल टू हे काय ई रेस टू एक्स प्लस वाय प्लस साइन ऑफ एक्स मायनस वाय होल डिवाइडेड बाय, त्याने इकडे डिवाइड होणार ना, म्हणजे काय हा साइन ऑफ एक्स मायनस वाय मायनस ई रेस टू एक्स प्लस. समजलं. वाटलंच तर तुम्ही याच्यातून निगेटिव्ह साइन कॉमन काढू शकता. इथं मायनस दिलं तर हे ई रेस टू एक्स प्लस वाय पहिलं लिहायचं आणि या प्लस साइन ऑफ एक्स मायनस वायला मायनस साइन ऑफ एक्स वाय लिहायचं, म्हणजे त्या फॉर्मॅटमध्ये पण लिहिता येईल किंवा असं ठेवलं तरी चालेल. दुसरा फॉर्मॅट काय मी सांगितलं तुम्हाला, सपोज मी याच्यातून निगेटिव्ह साइन कॉमन काढली खालून तर इथं मायनस राहील, हे वरचं आहे तसं आहे बघा, आणि खाली काय होईल बघा निगेटिव्ह साइन कॉमन काढल्यामुळे हे मायनसचं हे प्लस लिहायचं आणि हे प्लस आहे ना ते काय लिहायचं मायनस लिहायचं. सो दिस इज ऑल्सो राईट, दिस इज ऑल्सो राईट. एकच आहे ते दोन्ही, फक्त वेगळ्या फॉर्म मध्ये एक्सप्रेस केले निगेटिव्ह साइन कॉमन काढून. हे आपला आन्सर आहे dy बाय dx. तर नेक्स्ट क्वेश्चन कडे बोलूया आपण. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघा आपला, एट क्वेश्चन काय दिलाय, कॉस ऑफ एक्स वाय इज इक्वल टू एक्स प्लस वाय. कॉस ऑफ एक्स वाय इज इक्वल टू एक्स प्लस वाय आणि dy बाय dx आपल्याला फाइंड करायचं. सो कॉस ऑफ एक्स वाय इज इक्वल टू एक्स प्लस वाय dy बाय dx फाइंड करायचं आहे. डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घेऊया डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स, कॉस ऑफ एक्स वाय ला माइंड मध्ये यू लेट करूया, मग कॉस यू चं काय आलं मायनस साइन ऑफ एक्स वाय, आणि एक्स वाय ला यू लेट केल्यामुळे त्याचं डेरिव्हेटिव्ह परत घ्यायचं आहे एक्स कॉन्स्टंट वाय चं dy बाय dx प्लस वाय कॉन्स्टंट एक्स 1
इज इक्वल टू एक्सचं 1 प्लस या वायचं किती dy बाय dx. समजलंय? आता dy बाय dx चे टर्म्स एकत्र लिहायचे, ह्याने आत मल्टिप्लाय करतो म्हणजे काय होणार बघा मायनस एक्स, याने इथं मल्टिप्लाय केल्यावर मायनस एक्स साइन ऑफ एक्स वाय इंटू dy बाय dx. हे मायनस प्लस काय होणार मायनस y इंटू 1 y, सो इथं काय होणार y साइन ऑफ एक्स वाय. y अगोदर लिहिलं y इंटू साइन ऑफ एक्स वाय मायनस प्लस मायनस इज इक्वल टू इकडे 1 प्लस dy बाय dx. आता काय करूया, ही जी टर्म आहे ही तिकडे पाठवूया म्हणजे हे मायनसचं काय होईल प्लस होईल dy बाय dx याच्यात, आणि हा जो 1 आहे तो इकडे आणूया म्हणजे काय होईल बघा, हा प्लस 1 इकडे आल्यानंतर मायनस 1 होईल म्हणजे मायनस 1 मायनस y साइन ऑफ एक्स वाय इज इक्वल टू, आणि हा मायनस तिकडे गेल्यावर प्लस होईल, मग प्लस झाल्यावर इथं काय राहणार dy बाय dx, dy बाय dx ॲज इट इज प्लस हे प्लस x साइन ऑफ एक्स वाय x साइन ऑफ एक्स वाय dy बाय dx. सो dy बाय dx मी RHS ला नेले एकत्र लिहिलेत. आता यातून dy बाय dx कॉमन काढतो आणि याच्यातून निगेटिव्ह साइन कॉमन काढली तरी चालेल. सो इकडे निगेटिव्ह साइन कॉमन काढली तर काय येणार बघा, मायनस इंटू ब्रॅकेट 1 प्लस y साइन एक्स वाय इज इक्वल टू, इथं dy बाय dx कॉमन काढूया, सो dy बाय dx इंटू ब्रॅकेट dy बाय dx इंटू ब्रॅकेट इथे 1 राहणार आहे 1 प्लस इथं काय राहणार आहे x आणि साइन ऑफ एक्स वाय. समजलं? आता फक्त याने इकडे डिवाइड करूया म्हणजे dy बाय dx. देयरफॉर dy बाय dx इज इक्वल टू हे मायनस ब्रॅकेट मध्ये 1 प्लस y साइन ऑफ एक्स वाय डिवाइड कशाने केलं याने म्हणजे कशाने 1 प्लस x साइन ऑफ एक्स वाय. हे आपला आन्सर आहे. वाटलंच तर फायनली हे दोन्ही स्क्वेअर ब्रॅकेट एक करून लिहिले तर चालतील म्हणजे ह्याला ह्याने डिवाइड केलंय, इथं निगेटिव्ह साइन बाहेर आहे म्हणजे तुम्ही हे एकत्र असं लिहू शकता एका स्क्वेअर ब्रॅकेट. ओके, सो दिस इज आवर आन्सर. समजलं असेल तुम्हाला? आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. काय दिलंय बघा नेक्स्ट क्वेश्चन 9.1 मी इथे नोट डाऊन करतोय. e raised to x minus y is equal to x upon y. e raised to x minus y is equal to काय दिलेलं आहे x upon y. सो इथं पण आपण आता डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घेऊया. e raised to x minus y is equal to x upon y differentiating with respect to x. डायरेक्ट घेतलं तरी चालेल किंवा दुसरा एक ऑप्शन काय माहिती का, बोथ साईडला लॉग घेऊन सॉल्व केलं तरी चालेल. बोथ साईडला लॉग घेऊन सॉल्व केलं तरी पण चालेल किंवा डायरेक्टली डिफरन्शिएट केलं तरी चालेल. आपण बघूया दोन्ही ट्राय करून बघूया. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, e raised to x minus y चे डेरिव्हेटिव्ह e raised to x minus y. या x minus y ला माइंड मध्ये युलेट केलंय, सो x चं 1 मायनस या y चं किती dy बाय dx. कशाला या x मायनस y चं परत डेरिव्हेटिव्ह लिहिलं कारण x मायनस y ला माइंड मध्ये युलेट केलं होतं. इज इक्वल टू इथं u अपॉन v रूल वापरायचा, खालचा कॉन्स्टंट म्हणजे y कॉन्स्टंट, वरच्याचा डेरिव्हेटिव्ह x चा डेरिव्हेटिव्ह किती 1 मायनस वरचा x कॉन्स्टंट, खालच्याचा डेरिव्हेटिव्ह y चा डेरिव्हेटिव्ह किती dy बाय dx. u अपॉन v रूल वापरणार आहे आपण, दॅट इज कोशंट लॉ वापरायचा आहे. आणि खालच्याचा स्क्वेअर, कोशंट लॉ वापरताना मध्ये निगेटिव्ह साइन येते बरं का, खालचा कॉन्स्टंट वरचा डेरिव्हेटिव्ह मायनस वरचा कॉन्स्टंट खालचा डेरिव्हेटिव्ह अपॉन खालच्याचा स्क्वेअर, डिनॉमिनेटरचा स्क्वेअर. आता काय करायचंय dy बाय dx चे सगळे टर्म्स एकत्र लिहायचे. त्यासाठी काय करूया, y स्क्वेअर ने इकडे मल्टिप्लाय करूया. सो हे y स्क्वेअर इकडे आल्यानंतर काय होईल, y स्क्वेअर इंटू e raised to x minus y इंटू ब्रॅकेट काय सांगा 1 मायनस dy बाय dx इज इक्वल टू इकडे काय y इंटू 1 y मायनस x dy बाय dx. हे एवढंच राहिलं वरचं फक्त इथे. हे डिनॉमिनेटर इकडे मी मल्टिप्लाय केलं, y स्क्वेअर इकडे आला. आता याने आत मल्टिप्लाय करा, y स्क्वेअर e raised to x minus y इंटू 1 किती येणार आहे ते एवढंच राहणार, y स्क्वेअर इंटू e raised to x minus y. हे इंटू हे काय येणार बघा, ही निगेटिव्ह साइन आहे तशी y स्क्वेअर e raised to x minus y dy बाय dx इज इक्वल टू इथे काय आहे बघा y मायनस x dy बाय dx.
आता dy बाय dx चे टर्म्स एकत्र लिहायचे आहेत, त्यासाठी तुम्ही काय करू शकता, आयदर हे dy बाय dx इकडे पाठवा किंवा हे dy बाय dx इकडे पाठवा. मी सपोज हे मायनस एक्स dy बाय dx इकडे आणतो, मग काय होणार, या मायनस एक्स dy बाय dx चं प्लस एक्स dy बाय dx, आणि हे dy बाय dx ची पूर्ण टर्म इथेच राहिली. सो ही निगेटिव्ह साइन ॲज इट इज y स्क्वेअर e रेज टू x मायनस y dy बाय dx इज इक्वल टू, इथला हा जो टर्म आहे तो इकडे आणलाय, बट हा y इथेच आहे, सो y इथेच, आणि इथली कोणती टर्म पलीकडे पाठवली तर ही पाठवली ज्याच्यात dy बाय dx नाही, ही प्लस आहे, मग तिकडे गेल्यावर काय होणार, मायनस मायनस काय होणार, y स्क्वेअर e रेज टू x मायनस y. आता याच्यातून dy बाय dx कॉमन काढूया, सो dy बाय dx इंटू ब्रॅकेट x इथे x राहणार, मायनस इथे y स्क्वेअर इंटू e रेज टू x मायनस y, ओके, इज इक्वल टू इथे काय राहणार, y मायनस y स्क्वेअर e रेज टू x मायनस y. आता फक्त याने डिवाइड करा म्हणजे dy बाय dx भेटेल आपल्याला. सो dy बाय dx इज इक्वल टू dy बाय dx इज इक्वल टू y मायनस y स्क्वेअर e रेज टू x मायनस y होल डिवाइड बाय, आणि तिकडे डिवाइड केल्यावर काय होणार, x मायनस y स्क्वेअर इंटू e रेज टू x मायनस y. दिस इज द आन्सर फॉर dy बाय dx. त्याच्यातून काय कॉमन वगैरे निघत नाहीये, न्यूमरेटर हा राहणार आहे, डिनॉमिनेटर हा राहणार आहे. आता सपोज आपण लॉगरिथमने सॉल्व्ह केला असं तर कसं आलं असतं बघूया. मी परत नोट डाऊन करतो तोच क्वेश्चन आणि लॉगरिथमने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो. काय क्वेश्चन का बघा, 9th क्वेश्चन होता तो, e रेज टू x प्लस y, सॉरी 7th क्वेश्चन होता. e रेज टू x मायनस y इज इक्वल टू x अपॉन y असा घेतला होता. ऍक्च्युअली मी क्वेश्चन नोट डाऊन रॉंग केलेला आहे. तो क्वेश्चन या प्रकारे e रेज टू x मायनस y, बट आपण सॉल्व्ह करताना इथे e रेज टू x मायनस y घेतलंय. असू दे, काही प्रॉब्लेम नाहीये. सपोज अशा प्रकारचा क्वेश्चन पडला तर कसा सॉल्व्ह करायचा हे पण तुम्हाला माहित पाहिजे आहे. हा क्वेश्चन पण आपण सॉल्व्ह करूया सेपरेटली. इट इज नॉट ऑफ काइंड e रेज टू x मायनस y इज इक्वल टू x अपॉन y, इन्स्टेड इट इज e रेज टू x मायनस y. सो हे सॉल्व्ह करूया नंतर. आता आपण या प्रकारे घेऊन सॉल्व्ह केला. कसा सॉल्व्ह केला, डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घेतलं, त्याविषयी आन्सर आलं. सपोज हे लॉगने सोडल्यानंतर काय येणार आहे हे बघूया आणि मग ऍक्च्युअल प्रश्नाकडे जाऊ. सो बघा, आता इथे डिफरन्शिएट केलं. डिफरन्शिएट करण्याअगोदर लॉग घेतला, टेकिंग लॉग ऑन बोथ साइड्स. बोथ साइडचा लॉग घेतल्यानंतर इथं काय येणार आहे, x मायनस y इंटू लॉग ई. बघा, लॉग ऑफ e रेज टू x मायनस y इकडे येणार इंटू लॉग ई इज इक्वल टू इकडे काय येणार, लॉग ऑफ x अपॉन y. लॉग ऑफ काय आला, x अपॉन y. x मायनस y इंटू लॉग ई किती असतो 1. सो हे x मायनस y इंटू 1 इज इक्वल टू हे काय राहिलं बघा, लॉग x मायनस लॉग y. लॉग ऑफ a अपॉन b चा लॉ वापरलाय, डिव्हिजन लॉ आहे तो बघा, लॉग a मायनस लॉग b, लॉग a मायनस लॉग b. x मायनस y इंटू 1 काय असणार, x मायनस y असणार. x मायनस y इज इक्वल टू लॉग x मायनस लॉग y. आता घेऊया डेरिव्हेटिव्ह आपण, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x. x चा डेरिव्हेटिव्ह 1 मायनस y चा dy बाय dx. x चा डेरिव्हेटिव्ह किती आलं, 1 मायनस या y चा dy बाय dx इज इक्वल टू लॉग x चं 1 अपॉन x मायनस लॉग y चं 1 अपॉन y आणि परत त्या y चं dy बाय dx. समजलं. आता dy बाय dx चे टर्म्स एकत्र लिहूया, त्यासाठी हे मायनस 1 अपॉन y dy बाय dx इकडे आणा, म्हणजे काय होणार बघा. सो मायनस 1 अपॉन y dy बाय dx इकडे आल्यानंतर प्लस 1 अपॉन y dy बाय dx झालं. हे मायनस dy बाय dx ॲज इट इज, इकडे 1 अपॉन x आणि हे प्लस 1 तिकडे गेल्यानंतर मायनस 1. आता याच्यातून dy बाय dx कॉमन काढूया, म्हणजे 1 अपॉन y मायनस 1 इंटू dy बाय dx इज इक्वल टू 1 अपॉन x मायनस 1. आता याने डिवाइड करूया, देअरफॉर dy बाय dx इज इक्वल टू 1 अपॉन x मायनस 1 होल डिवाइड बाय 1 अपॉन y मायनस 1. क्रॉस करूया वाटलंच तर. क्रॉस केल्यानंतर काय येईल बघा, इकडे लिहितोय मी. क्रॉस केल्यानंतर काय होईल, इज इक्वल टू 1 मायनस x अपॉन x होल डिवाइड बाय 1 मायनस y अपॉन y.
तर हे उलट होणार आहे, y वरती जाईल खाली x येईल. सो y अपॉन x इंटू 1 मायनस x अपॉन 1 मायनस 1. तसं होणार बघा, हे 1 मायनस x अपॉन x इथंच राहणार असं, आणि हे डिव्हिजन बाय फ्रॅक्शन म्हणजे मल्टिप्लिकेशन बाय रेसिप्रोकल, हे y वर जाईल आणि 1 मायनस y खाल्लं. 1 मायनस x आणि 1 मायनस y एकत्र लिहिले आणि y अपॉन x एकत्र लिहिले. वाटलंच तर या y ने आत मल्टिप्लाय करा. y इंटू 1 काय येणार, y मायनस y इंटू x xy, y इंटू 1 y मायनस y इंटू x xy, आणि खाली येणार x इंटू 1 x मायनस x इंटू y xy. सो हे आन्सर आलं dy बाय dx. लक्षात आलं? सो या प्रकारे हे आन्सर येत आहे जर आपण हे लॉगरिदम घेऊन सॉल्व्ह केलं तर. सो दोन्हीतला कोणताही टाइप चालू शकतो, दोन्ही मेथड्स बरोबर आहेत. एनी मेथडने सॉल्व्ह केलं तरी चालेल, दोन्ही पण एकच आहेत. हे जे आन्सर आहे आणि हे जे आन्सर आहे हे एकमेकांना इक्विव्हॅलेंटच आहेत. ऍक्च्युली इक्विव्हॅलेंट आहेत, दिसायला जरी सिमिलर नसतील तर ते फॉर्म्स डिफरंट आहेत, ते एकमेकांना काय इक्विव्हॅलेंट टाइपचे आन्सर्स आहेत. आता आपण ऍक्च्युअल प्रॉब्लेम कडे जाऊया. ऍक्च्युअल प्रॉब्लेम आपला हा नव्हताच ऍक्च्युअली. सो ऍक्च्युअल प्रॉब्लेम काय होता बघूया आपण. खूपच लहान लिहिलं असल्यामुळे मी नोट डाऊन करताना गडबडीत काय केलंय ते कन्सिडर केलं नाही. कसं दिलंय बघा, 9th क्वेश्चन, e रेस टू x मायनस वाय इज इक्वल टू एक्स अपॉन वाय असं दिलंय. e रेस टू एक्स मायनस वाय म्हणजे फक्त e रेस टू एक्स मायनस वाय नाहीये, इन्स्टेड काय e रेस टू एक्स मायनस वाय. आता हे सॉल्व्ह कसं करायचं, आता जर कंपल्सरी बोथ साईडला लॉग घ्यायलाच लागेल मला. सो बोथ साईडला लॉग्स घेऊन मी सॉल्व्ह करतो, टेकिंग लॉग ऑन बोथ साईड. बोथ साईडला लॉग घेतल्यावर इथे काय येणार, हे e रेस टू एक्स मायनस वाय खाली येईल. सो e रेस टू एक्स मायनस वाय इंटू लॉग e, आणि इकडे काय राहील बघा, लॉग ऑफ एक्स अपॉन वाय. समजलं? हे e रेस टू एक्स मायनस वाय एक्सपोनंट आहे, तो खाली आला आणि लॉग e झाला. So log of e raised to x minus y, take this e raised to x minus y here down into log e. आता log e किती असतं 1. So e raised to x minus y into 1 is equal to, इथे आपण डिव्हिजन लॉ वापरूया लॉगरिथमचा. log of x upon y म्हणजे log x minus log y, log x minus log y. ओके, आता e raised to x minus y into 1 e raised to x minus y चा आहे is equal to, इकडे काय आला, log x minus log y. आता आपण डिफरन्शिएट करू. सो आता मी म्हणणार आहे डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स. लॉग घेतल्यानंतर सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स, ई रेस टू एक्स मायनस वाय चा डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स मायनस वाय, माइंड मध्ये एक्स मायनस वाय ला युलेट केलं. सो त्याचा परत डेरिव्हेटिव्ह एक्स चं 1 मायनस वाय चं dy बाय dx इज इक्वल टू लॉग एक्स चं किती सांगा, 1 अपॉन एक्स मायनस लॉग वाय चं 1 अपॉन वाय इंटू वाय चं dy बाय dx. आता या e रेस टू एक्स मायनस वाय ने वाय ने आत मल्टिप्लाय करा. e रेस टू एक्स मायनस वाय इंटू 1 e रेस टू एक्स मायनस वाय, ही मायनस साइन ॲज इट इज e रेस टू एक्स मायनस वाय dy बाय dx याने आत मल्टिप्लाय केलंय इज इक्वल टू इकडे 1 अपॉन x मायनस 1 अपॉन y dy बाय dx. LHS ला घेऊया, हे मायनस 1 अपॉन वाय डी वाय बाय dx इकडे आलेला आणि हे जे ज्याच्यात dy बाय dx नाही ते पलीकडे पाठवूया. सो काय होईल बघा, हे मायनस 1 अपॉन वाय dy बाय dx इकडे आल्यानंतर प्लस 1 अपॉन वाय dy बाय dx, हे मायनस e रेस टू x मायनस वाय dy बाय dx इज इक्वल टू, इथे 1 अपॉन x आणि हे प्लस e रेस टू x मायनस वाय तिकडे गेलं मायनस e रेस टू x मायनस वाय. त्याच्यातून dy बाय dx कॉमन काढूया. सो 1 अपॉन y मायनस e रेस टू x मायनस वाय dy बाय dx इज इक्वल टू, इकडे राहणार 1 अपॉन x मायनस e रेस टू x मायनस वाय. आता याने डिवाइड करूया म्हणजे dy बाय dx चा आपलं आन्सर येणार. Therefore dy बाय dx इज इक्वल टू 1 अपॉन x मायनस e रेस टू x मायनस वाय होल डिवाइड बाय, याने डिवाइड केल्यानंतर काय होणार 1 अपॉन y मायनस e रेस टू x मायनस वाय. क्रॉस मल्टिप्लाय करायचं असेल तर करू शकता. इथं काय येणार 1 मायनस x e रेस टू x मायनस वाय होल डिवाइड बाय, इथे खाली काय येणार x राहणार नाही, याने क्रॉस केलं बघा, इथे हा x खाली राहणार होल डिवाइड बाय अपॉन, इथे पण क्रॉस करूया 1 मायनस y e रेस टू x मायनस वाय अपॉन y
अपॉन काय राहणार y. आता डिव्हिजन बाय फ्रॅक्शन इज मल्टिप्लिकेशन बाय इट्स रेसिप्रोकल, म्हणजे वरती काय राहिला 1 मायनस एक्स ई रेस टू एक्स मायनस वाय अपॉन एक्स इंटू हे वरती गेल्यावर उलट होणार म्हणजे y वर जाईल आणि खाली काय राहील 1 मायनस वाय इंटू ई रेस टू एक्स मायनस वाय. आता हे y आणि हे x एकत्र लिहूया y अपॉन x आणि हे दोघे एकत्र लिहूया 1 मायनस एक्स ई रेस टू एक्स मायनस वाय अपॉन 1 मायनस y इंटू ई रेस टू एक्स मायनस वाय. तुम्हाला या y ने आत मल्टिप्लाय करायचं असेल तर करू शकता किंवा y अपॉन x असं बाहेर ठेवलं तरी चालेल. सो हे आपला आन्सर आहे dy बाय dx. इफ यू हॅव टू मल्टिप्लाय यू कॅन मल्टिप्लाय इनसाइड हे y इंटू 1 y येईल मायनस y इंटू x x y ई रेस टू एक्स मायनस वाय. या x ने इथं मल्टिप्लाय केलं x इंटू 1 x मायनस x इंटू y x y ई रेस टू एक्स मायनस वाय किंवा असंच ठेवलं तरी चालेल. आता आपण लास्ट क्वेश्चन कडे जाऊया या टाइप मधला. टेन्थ क्वेश्चन दिलेला आहे आपल्याला. सो 10th क्वेश्चन मी आता इथे नोट डाऊन करून घेतो. तुम्ही पण बघा टेक्स्ट बुक मध्ये काय दिलेलं आहे. x प्लस साइन ऑफ x प्लस y इज इक्वल टू y माइनस कॉस ऑफ x माइनस y. ओके, सो लेट अस डिफरेंशिएट डायरेक्टली. डिफरेंशिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x इम्प्लिसिट फंक्शन है. x in terms of y किंवा y in terms of x दिलेलं नाहीये. x is not a function of y और y is not a function of x. इन्स्टेड सगळं मिक्सचर दिलेलं आहे त्यांनी. और डिफरेंशिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x केलं x चा डेरिव्हेटिव्ह 1 प्लस साइन ऑफ x प्लस y. x प्लस y ला माइंड मध्ये u लेट केलं तर साइन u चं cos u आलं म्हणजे साइन ऑफ x प्लस y चं cos ऑफ x प्लस y बरोबर इनटू या x प्लस y चं परत डेरिव्हेटिव्ह घ्यायचं x चं 1 प्लस y चं dy बाय dx इज इक्वल टू या y चं काय येणार dy बाय dx मायनस cos ऑफ x मायनस y चं x मायनस y ला माइंड मध्ये u लेट केलं तर cos u चं मायनस sin u आहे म्हणजे किती येणार इनटू मायनस साइन ऑफ x मायनस y इनटू हे बघा हे मायनस साइन ॲज इट इज cos ऑफ u चं मायनस sin u म्हणजे x मायनस y. सो त्याचं परत डेरिव्हेटिव्ह लिहायला विसरायचं नाही. ह्या ब्रॅकेटला या ब्रॅकेटने मल्टिप्लाय करायचं. ही सेपरेट टर्म आहे y ची dy बाय dx. इथे जागा नसल्यामुळे मी असं लिहितोय हा ब्रॅकेट म्हणजे ह्याचा डेरिव्हेटिव्ह आहे. ही मायनस साइन ॲज इट इज आणि आता x मायनस y चं डेरिव्हेटिव्ह इथं आत लिहितोय x चं 1 मायनस y चं dy बाय dx. समजलेलं आहे. आता काय करूया cos ऑफ x प्लस y ने आत मल्टिप्लाय करूया. हे 1 ॲज इट इज प्लस cos ऑफ x प्लस y इंटू 1 cos ऑफ x प्लस y आणि cos ऑफ x प्लस y इंटू dy बाय dx cos ऑफ x प्लस y dy बाय dx. सो या cos ऑफ x प्लस y ने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं. इथे काय होईल बघा हे मायनस मायनस काय होईल प्लस. सो dy बाय dx प्लस इथे काय राहणार साइन ऑफ x मायनस y आणि या ब्रॅकेट मध्ये आत राहणार 1 मायनस dy बाय dx 1 मायनस dy बाय dx. आता या साइन ऑफ x मायनस y ने आत मल्टिप्लाय करूया या 1 मायनस dy बाय dx मध्ये. सो काय होणार बघा मल्टिप्लाय केल्यानंतर इथं LHS तेच राहणार आहे 1 प्लस cos ऑफ मी पहिल्यांदा सगळे dy बाय dx चे टर्म्स फॉर्म करणार आहे आणि मग ते एकत्र घ्यायचे आता. सो LHS ॲज इट इज दिलाय सगळा इज इक्वल टू इकडे आता येणे आता मल्टिप्लाय करतो. सो dy बाय dx ॲज इट इज प्लस साइन ऑफ x मायनस y इंटू 1 साइन ऑफ x मायनस y. ओके प्लस मायनस मायनस साइन ऑफ x मायनस y इंटू dy बाय dx. सो झालं बघा सगळं सिम्प्लिकेशन. या साइन ऑफ x मायनस y ने आत या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करून हे भेटलेलं आहे मला. आता dy बाय dx चे टर्म सगळे एकत्र आणूया. कुठले कुठले टर्म्स आहेत बघा हा एक टर्म आहे हा एक टर्म आहे आणि हा एक टर्म आहे. हे सगळे टर्म्स मी कुठे आणतो LHS म्हणजे बघा हे निगेटिव्ह साइन ऑफ x मायनस y dy बाय dx इकडे आल्यानंतर काय होणार प्लस प्लस साइन ऑफ
एक्स मायनस वाय डीवाय बाय डीएक्स तो सर्वात पहिल्यांदा लिहिला. हा जो निगेटिव्ह साइन ऑफ एक्स मायनस वाय डीवाय बाय डीएक्स इकडे आणल्यानंतर तो प्लस साइन ऑफ एक्स मायनस वाय डीवाय बाय डीएक्स झाला. ही टर्म जी इथंच प्रेझेंट आहे ती इथंच ठेवतो. कॉस ऑफ प्लस आहे प्लस कॉस ऑफ एक्स प्लस वाय डीवाय बाय डीएक्स. आणि ही जी डीवाय बाय डीएक्स ची टर्म आहे ती इकडे आणल्यानंतर ही प्लस आहे. सो ही प्लस इकडे आणल्यानंतर काय होणार मायनस डीवाय बाय डीएक्स. बरोबर इज इक्वल टू डीवाय बाय डीएक्स सगळे एलएचएस ला आणलेत आपण. इज इक्वल टू आरएचएस ला कोण कोण न्यायचंय बघा. आरएचएस ला हा इथंच ठेवलाय ह्याच्यात डीवाय बाय डीएक्स नाहीये. सो तो तसाच लिहून घ्या साइन ऑफ एक्स मायनस वाय. हा प्लस कॉस ऑफ एक्स प्लस वाय तिकडे गेल्यानंतर प्लस कॉस ऑफ एक्स प्लस वाय तिकडे गेल्यानंतर काय होणार मायनस कॉस ऑफ एक्स प्लस वाय. मायनस कॉस ऑफ एक्स प्लस वाय आणि हे प्लस 1 आरएचएस ला गेल्यानंतर मायनस 1 होणार. काय होणार मायनस 1. आता काय करा याच्यातून डीवाय बाय डीएक्स कॉमन काढा आणि या एक्सप्रेशनला डिवाइड करा. सो डीवाय बाय डीएक्स इथून कॉमन काढलं तर डीवाय बाय डीएक्स इंटू ब्रॅकेट आत काय राहणार साइन ऑफ एक्स मायनस वाय प्लस कॉस ऑफ एक्स प्लस वाय प्लस 1. ओके सो साइन ऑफ एक्स मायनस वाय प्लस कॉस ऑफ एक्स प्लस वाय इथं सॉरी इथे मायनस 1 राहणार प्लस 1. डीवाय बाय डीएक्स कॉमन काढले बघा साइन ऑफ एक्स मायनस वाय इथे प्लस कॉस ऑफ एक्स प्लस वाय आणि इथे काय राहणार मायनस 1 इज इक्वल टू हे जे एक्सप्रेशन आहे आरएचएस चं तसंच राहणार आहे. इज इक्वल टू साइन ऑफ एक्स मायनस वाय मायनस कॉस ऑफ एक्स प्लस वाय मायनस 1. सो आता झालेलं आहे आन्सर फाइंड ऑलमोस्ट झालं आहे आपलं. फक्त आता या ब्रॅकेटने हे जे टोटल स्क्वेअर ब्रॅकेट आहे त्याने तिकडे डिवाइड करायचं म्हणजे आपल्याला डीवाय बाय डीएक्स चा आन्सर भेटेल. देअरफॉर डीवाय बाय डीएक्स इज इक्वल टू डीवाय बाय डीएक्स इज इक्वल टू हे ॲज इट इज सगळं साइन ऑफ एक्स मायनस वाय मायनस कॉस ऑफ एक्स प्लस वाय मायनस 1 होल डिवायडेड बाय हे जे स्क्वेअर ब्रॅकेट आहे ते तिकडे गेला डिवाइड होणार आणि डीवाय बाय डीएक्स फक्त एलएचएस ला ठेवलं. ही पूर्ण एलएचएस आहे इक्वल्स टू ही आरएचएस आहे. जागा नसल्यामुळे मी अशी लिहिली समजलं. सो आता हे तिकडे डिवाइड झाल्यावर काय होणार साइन ऑफ एक्स मायनस वाय प्लस कॉस ऑफ एक्स प्लस वाय आणि हे काय मायनस. सो हे तिकडे डिवाइड झालं. हे आपलं फायनल आन्सर आहे डीवाय बाय डीएक्स. लक्षात आलं. सो अशा प्रकारे आपण प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह केलेत. हा जो टाइप आपण आता आज बघितलेला आहे तो म्हणजे आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ इम्प्लिसिट फंक्शन. ह्याचे स्पेशल टाइप्स पण आपले नेक्स्ट क्वेश्चन मध्ये आहेत. म्हणजे नेक्स्ट क्वेश्चन पण इम्प्लिसिट फंक्शनचेच आहेत बट हा डिरेक्ट होता. नेक्स्ट मध्ये तुम्हाला प्रूव्ह दॅटचे प्रॉब्लेम्स आहेत ते आपण आता लगेच नेक्स्ट लेक्चर मध्ये बघूया. या रिलेटेड या इम्प्लिसिट फंक्शन रिलेटेड सगळे सॉल्व्ड एक्झाम्पल्स तुम्ही सॉल्व्ह करायचे आहेत. जसं लास्ट लेक्चरला आपण लॉगरिथमचं पाहिलं होतं आता तसं या लेक्चरमध्ये आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ इम्प्लिसिट फंक्शन बघितले.